हम्म. ठीक आहे. तर लास्ट सेशनला आपण स्टोअर प्रोसिजर कशी क्रिएट करायची एसक्यूएल मध्ये बघितलं होतं. हाऊ टू क्रिएट अ स्टोअर प्रोसिजर अँड व्हॉट इज द यूज अँड वेन टू यूज. ओके. So mostly store procedure is used with DML commands. Update, delete, insert. Okay. And with that command, store procedure यूज केलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आज आपण बघणार आहे व्ह्यूज इन एसक्यूएल. व्हॉट इज व्ह्यू, व्हॉट इज मीन बाय व्ह्यू, and what is the use of view, and then we will jump to the function. Okay, and then conditional statement and loops is a part of function. आता व्ह्यू म्हणजे काय आहे? सिम्पली कधी कधी काय असतं, सपोज एसक्यूएल ॲज अ एसक्यूएल डेव्हलपर XYZ पर्सन किंवा तुम्ही काम करताय आणि एसक्यूएल डेव्हलपर म्हणून काम करत असताना इफ समवन आस्क यू टू शेअर द डेटा. ओके. कोणतरी कंपनीमधला XYZ पर्सन आहे, ज्या पर्सनला तुम्हाला डेटा द्यायचा आहे, पण तुम्हाला त्याच्यासोबत ऍक्च्युली जे डेटाबेस आहे, डेटाबेसचं नाव आहे, डेटाबेसचे कॉलम्स, टेबल, डेटाबेस बद्दल इन्फॉर्मेशन नाही द्यायची. ओके. आणि दॅट इज फॉर द टेम्पररी पर्पज. टेम्पररी पर्पज साठी द्यायचं असेल तर व्ह्यूज क्रिएट केले जातात. ओके. व्ह्यूज इज नथिंग बट सिम्पली व्हर्च्युअल टेबल. ओके. इट्स लाईक अ व्हर्च्युअल टेबल. ठीक आहे. it behaves like a table, बट काय म्हणू शकतो की एक्झॅक्ट टेबल असं नाही, टेबल सारखंच आहे. ओके. पण जसं टेबल असतो म्हणजे मल्टिपल टेबल्स मधून डेटा घेणं, फेच करणं आणि एका व्ह्यू मध्ये स्टोअर करणं. ठीक आहे. आणि तुमच्या ऍक्च्युअल डेटाबेसची इन्फॉर्मेशन कोणालाही शेअर न करता तुम्ही तुमच्या डेटाबेसचा डेटा शेअर करू शकता विथ समवन. ओके. म्हणजे व्ह्यू काय करतं? व्ह्यू एनकॅप्सुलेट युअर डेटाबेस. डेटाबेसला पूर्णपणे कव्हर करतो. समजणार पण नाही की समोरच्याला की कुठून डेटा येतोय. त्याला तुम्ही क्वेरी देणार, ऑब्व्हियसली सिलेक्ट वॉट एव्हर नंबर ऑफ कॉलम्स स्टार फ्रॉम दिस दिस दिस, बट एक सिंगल स्टेटमेंट देणार. ओके. नॉट ऑल. लेट्स से की माझ्याकडे हा HR डेटाबेस आहे. ओके. एक असा. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर खूप सारे टेबल्स आहेत. ओके. लेट्स कन्सिडर दॅट दीज आर द बिझनेस टेबल्स. आणि कुणाला तरी डेटा शेअर करायचा एम्प्लॉईचा, तर मग आपण एक क्वेरी लिहिली होती इन द पास्ट ऑल्सो. ओके. दिस काइंड ऑफ क्वेरी. ही क्वेरी मी यूज करू शकतो. राईट. ही जर क्वेरी मी ऍज इट इज एखाद्या व्यक्तीला दिली फॉर एक्झाम्पल, तर त्याला माझ्या डेटाबेसची सगळी इन्फॉर्मेशन कळते. राईट. माझ्याकडे कुठले कुठले टेबल, माझ्याकडे एम्प्लॉई नावाचं टेबल आहे, जॉब नावाचं टेबल आहे, डिपार्टमेंट, म्हणजे डेटाबेसची इन्फॉर्मेशन आपण डायरेक्टली शेअर करतोय. मला हे नाही करायचं. आय डोंट वॉन्ट टू शेअर डेटाबेस इन्फॉर्मेशन विथ समवन. ओके. फॉर द सिक्युरिटी रिझन वॉट एव्हर विल बी. तर काय करायचं? क्रिएट व्ह्यू आणि व्ह्यू लाईक नेम द्यायचं. मी म्हटलं EMP डेटा ॲज. ओके. ॲज अलियास यूज करायला लागतं. दिस इज द सिंटॅक्स. एवढं स्टेटमेंट फक्त स्टार्टिंगला ऍड करायचं बस. आणि नाव लेट्स एक्झिक्यूट दिस. ओके. व्हॉट इज द एरर? देर इज ऑलरेडी. ओके. EMP डेटा नावाने ऑलरेडी व्ह्यू क्रिएट केलेलं आहे. ठीक आहे. मी म्हटलं EMP डेटा 2. सिलेक्शन केलं, एक्झिक्यूट केलं. Country part CNTR could not be found. Okay. Country location, country name is not there. The query मी मॉडिफाय केलेले फॉर सम रिझन त्याच्यामुळे. ओके. आणि लेट मी से एक्झिक्यूट. आता इनकरेक्ट सिंटॅक्स नियर कीवर्ड फ्रॉम कॉमा. लास्ट कॉलम नंतर कॉमा नाही पाहिजे. राईट. तर ठीक आहे. तुम्ही काय मेसेज? ओके. कमांड सक्सेसफुली कम्प्लिटेड. कमांड सक्सेसफुली कम्प्लिटेड मिनिंग कुठली कमांड रन केली? आपण क्रिएट व्ह्यू ची कमांड रन केली. तर आता एक व्ह्यू क्रिएट झालाय.
ओके, एक डेटाबेस ऑब्जेक्ट क्रिएट झाला. आता हा व्ह्यू तुम्ही शेअर करू शकता. म्हणजे समोरच्या व्यक्तीला एवढे सगळे डिटेल्स द्यायची गरज नाहीये. त्याच्याऐवजी तुम्ही म्हणा सिम्पली सिलेक्ट स्टार फ्रॉम EMP डेटा टू. ओके, हा व्ह्यू इट लुक्स, मी म्हणला इट बिहेव्स लाईक टेबल, पण ऍक्च्युली हा काय मेमरी वगैरे यूज नाही करत. तुमचा ऑलरेडी फक्त ही जी डेटा आहे, ही जी इन्फॉर्मेशन आहे अबाउट द डेटाबेस आणि इट्स टेबल, त्याला फक्त एन्कॅप्सुलेट करतो आणि एक टेम्पररी डेटा, एक व्हर्च्युअल टेबल म्हणून नवीन एक ऑब्जेक्ट क्रिएट केला जातो. त्याच्या थ्रू ह्या डेटाला ऍक्सेस दिलं जातं, या डेटाचं ऍक्सेस दिलं जातं. डायरेक्टली डेटा ऍक्सेस दिलं जात नाही. राईट. तर फक्त आता तुम्ही काय करायचं, तुम्ही एवढीच क्वेरी शेअर करायची, कोण ज्याला पाहिजे त्याला, त्याला सगळा डेटा मिळून जाईल जो जो द्यायचा आहे तो. ठीक आहे. हे जे नेम्स आहेत, हे नेम्स तुम्ही अलियास यूज करून एडिट करू शकता. जरी एम्प्लॉई आयडीला इथं मला चेंज करायचं असेल तर मी फक्त आयडी पण करू शकतो. राईट, दॅट इज ऑल्सो फाईन. ठीक आहे. मग आता काय झालं, आता मग मी इथे चेंजेस करायला लागलोय. राईट, कॉलम मध्ये मी चेंजेस किंवा क्वेरी मध्ये सिंटॅक्स मध्ये चेंजेस करायला लागलोय. मी म्हणलं ॲज FN. ओके, देन ॲज ईमेल, ॲज DOJ, डेट ऑफ जॉईनिंग. ओके, ॲज आय विल से पे. ओके, फक्त अलियास यूज करतो, म्हणजे क्वेरी चेंज केली आहे. पण आता व्ह्यू तर आपण ऑलरेडी क्रिएट केलेला आहे. येस. तर मग जर व्ह्यू तुम्हाला रिप्लेस करायचं असेल, चेंज करायचं असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला अल्टर स्टेटमेंट यूज करावं लागतं. आणि दोन स्टेटमेंट जर टुगेदर यूज करायचे असतील, क्रिएट अँड अल्टर. ओके, नसेल तर क्रिएट होईल, असेल तर अल्टर होईल. जर या पद्धतीने लिहिले तर क्रिएट और अल्टर, दोन्हीपैकी एक कुठलं तर. इट डिपेंड्स अपॉन द डेटाबेस सिच्युएशन. इफ दॅट ऑब्जेक्ट इज ऑलरेडी एक्झिस्ट, म्हणजे एम्प्लॉई टू EMP डेटा टू जर हा ऑलरेडी एक्झिस्ट असेल तर क्रिएट नाही होणार. राईट. मग जसं ऑलरेडी क्रिएटेडचा एरर दिला होता तसा एरर आता नाही मिळणार. ओके, या केसमध्ये. आणि मग मी म्हटलं टायटलला पण नेम देतो, अलियास ॲज अ टायटल, then as DEPT. Okay, this is my department name, and then as location. ओके, फाईन. तर मला फक्त आता व्ह्यू अल्टर करायचा आहे. मी एक्झिक्यूट केलं. येस, दिस टाइम आय डिड नॉट गॉट एनी एरर. राईट. का? तर आपण कमांड तशी दिलेली आहे. मी फक्त क्रिएट केलं तर क्रिएट करू शकतो, अल्टर केलं तर तुम्ही त्याला चेंज करू शकता. त्याच्यामध्ये सपोज तुम्हाला वाटलं एकदा व्ह्यू क्रिएट केला, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर तो व्ह्यू ड्रॉप करून डिलीट करून परत क्रिएट करायची गरज नाही. त्याच्याऐवजी तुम्ही अल्टर कमांड यूज करा. अल्टर कमांड इज युज्ड टू मॉडिफाय द डेटाबेस स्कीमा, डेटाबेस ऑब्जेक्ट्स डेटा. ओके, ऍक्च्युअल डेटा मॉडिफाय नाही केला जात. ऍक्च्युअल डेटा मॉडिफाय करण्यासाठी आपण अपडेट कमांड यूज करतो. राईट. डेटा मॉडिफाईड करायचं असेल तर अपडेट कमांड. पण जर तुम्हाला डेटाबेसची इन्फॉर्मेशन चेंज करायची असेल तर तुम्हाला अल्टर कमांड यूज करावी लागेल. ओके, आपण जाणार आहे त्याच्याकडे पण वन्स वी विल डन विथ फ्यू मोर थिंग्स इन SQL. त्याच्यानंतर बघणार आहे की हाऊ टू ऍड न्यू कॉलम, हाऊ टू चेंज द डेटाबेस अँड ऑल. ठीक आहे. तर दिस इज अबाउट दी व्ह्यू. मी म्हटलं एक्झिक्यूट. आता बघा, टेबल नेम पण कॉलम नेम्स पण चेंज झाले. तर आता माझे डेटाबेसची कुठलीच इन्फॉर्मेशन समोरच्या व्यक्तीला दिली जात नाही. राईट. म्हणजे कम्प्लीट एनकॅप्सुलेशन होत आहे. एनकॅप्सुलेशन म्हणजे कव्हर होत आहे. येस, वी कॅन सिक्युअर आवर डेटाबेस इन दिस वे ऑल्सो. राईट. ऑब्वियसली डेटा तर द्यायचा आहे, डेटाबेस इन्फॉर्मेशन नाही शेअर करायची. ओके, त्याच्यानंतर फंक्शन्स इन SQL. ओके, व्हॉट इज अ फंक्शन? तर फंक्शन अगेन, फंक्शन आपण ऑलरेडी बघितलेले आहेत SQL मध्ये. तर सम फंक्शन आपण बघितलंय, मीन फंक्शन बघितलंय, मॅक्स फंक्शन बघितले. कुठले फंक्शन्स होते हे सगळे? तर हे सगळे ऍग्रिगेशन फंक्शन्स होते. ऍग्रिगेशन फंक्शन्स. ओके, ठीक आहे. जर ऍग्रिगेशन फंक्शन्स आपण बघितले
ओके. आणि मग आता आपल्याला काही फंक्शन्स क्रिएट करायचे आहेत. म्हणजे आपण स्वतः पण फंक्शन डिफाईन करू शकतो. ओके, एसक्यूएल अलो अस टू डिफाईन आवर ओन फंक्शन्स. तर मग फंक्शन्स क्रिएटेड बाय युजर. ओके, फंक्शन्स क्रिएटेड बाय युजर. आता बघा, ऍग्रिगेशन फंक्शन्स आपण क्रिएट केलेत का हो? नाहीये. दीज आर द सिस्टम डिफॉल्ट फंक्शन. सिस्टम मध्ये फंक्शन्स आहेत, ते ऑलरेडी डिफाईन्ड फंक्शन्स आहेत. या फंक्शन्सला, जे फंक्शन्स ऑलरेडी एक्झिस्ट असतात सिस्टम सोबत, डेटाबेस सोबत ऑलरेडी डिफाईन करून ठेवलेले आहेत, त्या फंक्शन्सला बिल्ट इन फंक्शन म्हणतो. बिल्ट इन फंक्शन. बट जे फंक्शन्स युजर डिफाईन करणार आहे, युजर क्रिएट करणार आहे, त्याला युजर डिफाइंड फंक्शन्स म्हणतो. इन शॉर्ट यूडीएफ असं म्हटलं जातं. यूडीएफ, युजर डिफाइंड फंक्शन इन एसक्यूएल. ठीक आहे. तर आवर मोर इंटरेस्ट इन दिस यूडीएफ. ओके, तर ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला युजर डिफाइंड फंक्शन्स बघायचे आहेत. राईट. आता युजर डिफाइंड फंक्शन्स क्रिएट करायचे म्हणजे अगेन आपल्याला क्रिएट फंक्शन ऑब्विसली यूज करावं लागेल. मग आता फंक्शन्स मी सपोज क्रिएट केले. फंक्शन्स क्रिएट केल्यानंतर तुम्ही XYZ फंक्शन जर क्रिएट केला, तर क्रिएट केलेले फंक्शन्स कुठे जातात? तर ज्या डेटाबेस वरती आपण फंक्शन्स क्रिएट करतो, मी सपोज बॅच 4 वरती फंक्शन क्रिएट केलंय. इथं आलो, मी म्हटलं बॅच 4, ह्याच्यात आलो. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन आहे बघा, प्रोग्रामॅबिलिटी. प्रोग्रामॅबिलिटी मध्ये आपण जी स्टोअर प्रोसिजर क्रिएट केली होती, ती स्टोअर प्रोसिजर इथं स्टोअर झाल्या होत्या. ओके, सिमिलरली आता जर फंक्शन क्रिएट केलं, तर फंक्शन इथं क्रिएट होईल. पण ह्याच्यामध्ये आपण जर बघत असेल तर 4 टाईप दिसतात फंक्शनचे. एक टेबल व्हॅल्यूड फंक्शन, स्केलार व्हॅल्यूड फंक्शन, ऍग्रिगेशन फंक्शन. मी जर ऍग्रिगेशन फंक्शन वरती क्लिक केलं, तर आपण काय ऍग्रिगेशन फंक्शन अजून क्रिएट नाही केलेलं. ओके, फाईन. त्याच्यानंतर सिस्टम फंक्शन. ठीक आहे, सिस्टम फंक्शन मध्ये मी परत आलो. ऍग्रिगेशन फंक्शन, राईट. हे फंक्शन आपण बघितले होते, ऍव्हरेज, काउंट, मीन, मॅक्स, सम. हे सोडून अजून पण आहेत, वरायन्स, राईट, स्टँडर्ड डेव्हिएशन and grouping and all. So these are the built-in functions. This function, meaning system functions, are referred as a built-in function. ठीक आहे. मग आता हे काय आहे, स्टेबल व्हॅल्यूड फंक्शन आणि स्केलर व्हॅल्यूड फंक्शन काय? तर हे दोन युजर डिफाइंड फंक्शनचे टाईप आहेत. ओके, म्हणजे जे फंक्शन सिंगल व्हॅल्यू रिटर्न करतं आफ्टर परफॉर्मिंग सम ऑपरेशन ऑन द डेटा. ओके, और डेटा ऑफ कॉलम. एक ऑपरेशन परफॉर्म करून, ऑपरेशन म्हणजे काय, व्हॉट एव्हर विल बी देअर. Okay, any kind of manipulation, any kind of transformation will be there about the data. That is nothing but operation. ठीक आहे. तर मग एक जर सिंगल व्हॅल्यू रिटर्न करायचं असेल, एखादं फंक्शन क्रिएट केल्यानंतर त्याचं आउटपुट एक नंबर असेल, एक टेक्स्ट, कुठलीही टेक्स्ट व्हॅल्यू असेल, एक डेट व्हॅल्यू असेल, तर त्या फंक्शनला आपण स्केलर व्हॅल्यू म्हणतो. स्केलर व्हॅल्यू म्हणजे सिंगल व्हॅल्यू फंक्शन. ओके, एक दुसरं आहे टेबल व्हॅल्यू फंक्शन. व्हॉट इज मीन बाय टेबल व्हॅल्यू फंक्शन? जे टेबल फंक्शन टेबल डेटा रिटर्न करतात, म्हणजे डेटा इन द फॉर्म ऑफ टेबल रिटर्न करतात. ओके, आता रिटर्न करतात म्हणजे काय? आतापर्यंत आपण रिटर्न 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 ओके, लेट से की रिटर्न करणं आणि रिटर्न न करणं. म्हणजे स्टोअर प्रोसिजर जे आहेत ते ऑब्व्हियसली स्टोअर प्रोसिजर कुठलीही व्हॅल्यू रिटर्न करत नाहीयेत, पण फंक्शन्स व्हॅल्यू रिटर्न करतात. म्हणजे तुम्ही त्या व्हॅल्यू अनदर क्वेरी मध्ये यूज करू शकता. बट यू कॅनॉट यूज स्टोअर प्रोसिजर. तुम्हाला त्याला सेपरेटली कॉल करावं लागतं, EXE कीवर्ड यूज करून. राईट, EXEC एक्झिक्यूटचा शॉर्ट फॉर्म आहे तो कीवर्ड यूज करून तुम्हाला ते फंक्शन डिफाईन करावं लागतं. ओके, आता मी म्हणलं युजर डिफाईन्ड फंक्शन. फर्स्ट फंक्शन मला क्रिएट करायचं. ओके, लेट्स गो फॉर स्केलर व्हॅल्यूड फंक्शन, SVF. ओके, मी असं शॉर्ट फॉर्म लिहिलाय. ठीक आहे, मग मी म्हणलं फंक्शन क्रिएट करायचं, क्रिएट फंक्शन. ओके, स्पेस द्यावा असंच काही नाही. एसक्यूएल मध्ये तुम्हाला काय स्पेस येते त्याचं असं काहीच बंधन नाहीये. ठीक आहे, क्रिएट फंक्शन म्हणलं, फंक्शन क्रिएट करताना तुम्हाला ऑब्व्हियसली टेबल क्रिएट केला, नेम दिलं, स्टोअर प्रोसिजर क्रिएट केली, नेम दिलं. इथं पण फंक्शनला तसंच नेम द्यायचं आहे. आणि लेट मी से ओके माय ओन सम. जस्ट ॲज अन एक्झाम्पल, माय ओन सम असं फंक्शन मी क्रिएट केलं. ओके,
आता फंक्शन आहे, ऑब्विसली फंक्शन जे आहे ते कुठल्या तरी व्हॅल्यू वरती ऑपरेशन परफॉर्म करणार आहे, ऍज अ सेड मी म्हटलं की कुठल्या तरी व्हॅल्यू वरती. मग त्या व्हॅल्यू कशा पास करायच्या, तर फंक्शनला तुम्हाला व्हॅल्यू एक स्क्वेअर ब्रॅकेट घ्यायचा, त्याच्यामध्ये व्हेरिएबल डिक्लेअर करायचे. मी म्हटलं आय विच इज ऑफ टाईप इंट. ओके, व्हेरिएबल डिक्लेअर केला की तुम्हाला कुठेही असू द्या अख्ख्या एसक्यूएल प्रोग्रामिंग मध्ये, ठीक आहे, तर तुम्हाला त्याचा डेटा टाईप पण डिफाईन करावा लागतो. मी म्हटलं इंट. ओके, ऍट आय इंट ऍट जे इंट. ओके, इंट हा त्याचा डेटा टाईप आहे. ठीक आहे, ही झाली फंक्शनची डेफिनेशन. पण ह्याच्यावरती कॅल्क्युलेशन केल्यानंतर हे जे फंक्शन आहे, हे फंक्शन कुठल्या टाईपचा डेटा रिटर्न करणार आहे ते पण तुम्हाला डिफाईन करावं लागतं. मी म्हणलं रिटर्न्स. ओके, आणि इंट. ओके, इट इज फाईन, मी फक्त ऍडिशन करणार आहे. तर आपण रिटर्न टाईप इंट डिक्लेअर करू शकतो. ओके फाईन. एवढं झाल्यानंतर मी म्हटलं ऍज. ओके, ऍज नंतर बिगिन एंड, बिगिन अँड एंड. ठीक आहे, आणि इन बिटवीन बिगिन अँड एंड तुम्हाला तुमचा सगळा कोड लिहावा लागतो. ओके, दिस इज द सिंटॅक्स, दिस इज द पार्ट ऑफ ट्रान्झॅक्ट सिक्वल. तर तुम्हाला या पद्धतीनंच लिहावं लागतं, बिगिन अँड एंड. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक स्टेटमेंट, आता ऑब्व्हियसली मी म्हटलं की फंक्शन जे आहे ते ऑलवेज रिटर्न सिंगल व्हॅल्यू और टेबल. तर रिटर्न काय करणार आहे, इथं आपण डेटा टाईप इंट लिहिला, आता टेबल काय इंटिजर टाईपचा असणार आहे का नाही, टेबल हा टेबल टाईपचाच असणार आहे, दॅट इज द ओनली डेटा टाईप फॉर टेबल. मग इथं सिंगल व्हॅल्यू रिटर्न करणार आहे, जर सिंगल व्हॅल्यू रिटर्न करणार असेल तर तुम्हाला लिहावं लागतं रिटर्न. ओके, इथं बघा डेफिनेशन मध्ये, फंक्शन डेफिनेशन मध्ये येस लावायचं, रिटर्न्स. ओके, व्हॉट टाईप ऑफ डेटा दॅट इज गोइंग टू रिटर्न. पण इथं बिगिन मध्ये मी काय म्हटलं, बिगिन मध्ये सिम्पली आय सेड रिटर्न, ओनली रिटर्न. मी म्हटलं ऍट द रेट. ओके, आय प्लस ऍट द रेट जे. ओके, so this is what my simple definition. Guys, hold on for a minute. ठीक आहे, तर मग मी फंक्शन क्रिएट करतो की लेट मी एक्झिक्यूट दिस. आता फंक्शन क्रिएट केलं. ओके, फंक्शन क्रिएट केलं. आता हे फंक्शन बघायचं कुठं, तर ऑब्व्हियसली फंक्शनचा ऑब्जेक्ट तुम्हाला जर बघायचं असेल तर रिफ्रेश करा. डेटाबेस, जो काय डेटाबेस यूज करतोय आपण फंक्शन क्रिएट करतो, त्या डेटाबेसमध्ये प्रोग्रामॅबिलिटी मध्ये फंक्शन्स मध्ये आता ह्याचा रिटर्न टाईप बघायचा. रिटर्न टाईप काय, सिंगल व्हॅल्यू म्हणजे स्केलर व्हॅल्यूड फंक्शन मध्ये जायचं. आणि इथं बघा माय ओन सम नावाचं एक फंक्शन आहे, माय ओन सम नावाचं एक फंक्शन आहे. येस, दिस इज द वे टू क्रिएट फंक्शन. आता फंक्शन क्रिएट झालंय, मग आता याला यूज कसं करायचं. ऑब्व्हियसली हे फंक्शन जे आहे ते कॉल करण्यासाठी तुम्हाला सिलेक्ट ही कमांड यूज करायला लागते. ओके, सिलेक्ट इज द स्टेटमेंट इन दॅट यू कॅन यूज द फंक्शन ओनली, राईट. आपण सम, मीन, मॅक्स, काउंट, अग्रिगेशन जे फंक्शन्स होते ते सगळे सिलेक्ट स्टेटमेंट मध्येच बघितले होते. देर इज नो अदर कीवर्ड टू कॉल द फंक्शन. दुसरा कुठलाही कीवर्ड नाहीये फंक्शन कॉल करण्यासाठी. ठीक आहे, मी म्हटलं मग सिलेक्ट. ओके, आणि आय थिंक येस माय ओन सम. ओके, आता ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हॅल्यूज आहेत, तर एक दोन पॅरामीटर्स आहेत, राईट. व्हॅल्यूज म्हणजे इंटिजर टाईपच्या दोन व्हॅल्यूज तुम्हाला पास करायचे आहेत. ओके, मी म्हटलं 10 अँड 20 फॉर एक्झाम्पल. ठीक आहे, इफ यू ट्राय टू एक्झिक्यूट दिस इन केस ऑफ सिक्वल सर्व्हर इट इज नॉट गोइंग टू वर्क. ओके, इट विल गिव्ह द एरर्स. ओके, माय ओन सम इज नॉट रिकॉग्नाइज बिल्ट इन फंक्शन. वाय, कारण आपल्याला इथं डेटाबेस ऑब्जेक्ट आपण डिफाईन नाही केलेला. मी म्हटलं डीबीओ डॉट दिस. ओके, तर आता बघा आउटपुट मिळत आहे, राईट, प्लस होऊन. मग हे जे फंक्शन आहे, हे फंक्शन तुम्ही कुठल्याही क्वेरीमध्ये सिलेक्ट स्टेटमेंटमध्ये यूज करू शकता. ओके, आता इथं काय केलंय मी, दोन कॉलमचे मला सम पाहिजे, दोन कॉलमचे सपोज सम पाहिजे कुठल्या तरी डेटाबेस मधून. म्हणजे एखादा टेबल रीड करताना मी म्हटलं सिलेक्ट. ओके, मी म्हटलं सेल्स नावाचा एक डेटा आहे आणि क्वांटिटी. ओके, देर इज नो रिझन टू ऍड सेल्स अँड क्वांटिटी, पण मी ऍड करतो फ्रॉम सेल्स डेटा. ठीक आहे, हे दोन कॉलम आहेत. तिसरा कॉलम मी
ऍड करतो माय ओन सम. ठीक आहे. आणि याच्यामध्ये सेल्स अँड क्वांटिटी, सेल्स अँड क्वांटिटी ह्या दोन्हीची सम घेतो. तर हे जे फंक्शन आहे, हे फंक्शन एव्हरी रो साठी एक्झिक्यूट केलं जाईल, एव्हरी रेकॉर्ड साठी एक्झिक्यूट केलं जाईल. ओके, लेट मी से सिलेक्ट ऑफ 50. जास्त वेळ लागू नये एक्झिक्युशनला म्हणून. ओके, इथं पण परत तेच तुम्हाला स्कीमा द्यावं लागतं, डीबीओ डॉट. राईट, इथं जसं नेम येते डीबीओ डॉट, ते स्कीमाचं नेम येते. राईट, डीबीओ डॉट, तेच नेम इथं तुम्हाला यूज करावं लागतं एक्झिक्यूट करण्यासाठी. देन अँड देन ओनली इट इज गोइंग टू वर्क. मी म्हटलं एक्झिक्यूट. राईट, तर बघा, क्वांटिटी प्लस सेल्स दोन्हीचे सम मिळत आहे. येस, दोन्हीची सम आपल्याला मिळत आहे. राईट, तर एक सिंपल पद्धत आहे. या पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही टाईपचं फंक्शन डिफाईन करता येतं. एकतर म्हणजे सिंगल व्हॅल्यू रिटर्न करणारं, किंवा आता बिझनेस लॉजिक म्हणजे आता हे फंक्शन ऍक्च्युअली यूज कधी करायचे. ओके, तर यूज ह्याचं पर्पज असतं स्टोअर प्रोसिजर सारखंच. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन स्टोअर प्रोसिजर अँड फंक्शन म्हटलं तर फक्त एकच गोष्टीचा डिफरन्स आहे, ते म्हणजे स्टोअर प्रोसिजर कॅनॉट रिटर्न एनी व्हॅल्यू, फंक्शन रिटर्न्स व्हॅल्यू. ओके, इट कॅन रिटर्न आयदर सिंगल व्हॅल्यू, इट कॅन रिटर्न आयदर टेबल, वॉट एव्हर. मी म्हटलं सिलेक्ट टॉप 50, एक्झिक्यूट केलं तर कॅल्क्युलेशन होऊन मला रिटर्न होतं. म्हणजे फंक्शन्स आता या दोन व्हॅल्यूच्या ऐवजी आपण कुठल्या टाईपची व्हॅल्यू, तुम्ही डेट टाईपची व्हॅल्यू पास करा आणि डेट फंक्शन यूज करा, बिल्ड इन फंक्शन डेटचं फॉर्मॅटिंग करा, तुम्हाला तसं अकॉर्डिंग टू युअर रिक्वायरमेंट आउटपुट मिळेल. ठीक आहे. अजून आपण डेट फंक्शन्स वगैरे बघितलं नाहीत, तर मी काय ते आताच नाही, बट येस, वेन एव्हर वी विल सी बिल्ट इन फंक्शन, तर ते बिल्ट इन फंक्शन्स यूज करून एखादं स्पेसिफिक तुम्हाला डेट टाईपची व्हॅल्यू आहे, त्या डेट टाईपच्या व्हॅल्यूला तुम्हाला टेक्स्टमध्ये कन्वर्ट करायचं, त्याचं फॉर्मॅट चेंज करायचं आहे. एखादं फंक्शन लिहून ठेवा. जर सारखंच तुम्हाला ते फंक्शन म्हणजे त्या फॉर्मॅटिंग करावं लागत असेल, सपोज तुम्ही डेटाबेसमधून डेटा काढताय आणि परत एक नवीन कॉलम क्रिएट करताय त्या एक्सेल वरती. ओके, तर त्या टाईपचं आउटपुट तुम्ही फंक्शन मध्ये इथं क्रिएट करून घ्या. ते फंक्शन ज्या पद्धतीनं आपण इथं कॉलमवरती कॉल केलं, या पद्धतीनं तुम्ही पण कॉल करा, आउटपुट चेंज होऊन मिळेल. ओके, रिटर्न टाईप वेगळा असू शकतो. ओके, आता सपोज आपण त्या दिवशी काय केलं होतं, आपण एक केस स्टेटमेंट बघितलं होतं. केस स्टेटमेंटमध्ये आपण काय केलं होतं, एक फ्लॅग, व्हॉट आय कॅन से, तर सेल्स साठी एक फ्लॅग तयार केला होता, टॅग तयार केला होता, व्हॉट एव्हर वी कॅन से. ओके, आणि आय थिंक देर इज अ स्टेटमेंट, केस स्टेटमेंट. राईट, लेट मी चेक, असेल माझ्याकडे. अपडेट प्रोसिजर, नॉट प्रोसिजर. ओके, तर या पद्धतीने आपण सेल्स वरती एक फ्लॅग तयार केला होता. राईट, मग एव्हरी टाइम केस स्टेटमेंट जर तुम्हाला बऱ्याच म्हणजे मल्टिपल क्वेरीज मध्ये यूज करायची गरज पडत असेल, तर प्रत्येक वेळेस मॅन्युअली लिहित कशाला बसायचं, कॅरी कशाला करा, एक फंक्शन डिफाईन करून द्यायचं. एक फंक्शन डिफाईन केलं की दॅट इज पॉसिबल. ओके, आता इथं बघचाल तर तुमचं इन जे आहे म्हणजे पॅरामीटरचा जो डेटा टाईप असणार आहे तो इंटिजर असणार आहे, पण जो आउटपुट असणार आहे तो वॅरकॅर टाईपचा असणार आहे. फाईन, दॅट इज ऑल्सो फाईन, नो इश्यूज. कोणी म्हटले त्याच्यामध्ये काही इश्यू आहे? काहीच इश्यू नाही. आपण तसं पण क्रिएट करू शकतो. मी म्हटलं क्रिएट. ओके, एक डिव्हिजन घेतो फक्त डिवाइड करण्यासाठी. ठीक आहे, आणि मी म्हटलं क्रिएट फंक्शन. ओके, फंक्शन मी म्हटलं सेल्स फ्लॅग. ओके, त्याच्यानंतर इथं कुठल्या टाईपची व्हॅल्यू येणार आहे, मी म्हटलं ऍट सेल्स आणि विच इज ऑफ टाईप इंटिजर. इंटिजर और फ्लोट, व्हॉट एव्हर विल बी दॅर. इंटिजर मी म्हटलं. ठीक आहे, आणि आता हा येणारा डेटा टाईप झाला. जाणारा डेटा टाईप कुठला, ह्याचा आउटपुट कुठल्या टाईपचं असणार आहे, तर आउटपुट असणार आहे ह्याचं सपोज टेक्स्ट टाईपचं. टेक्स्ट टाईपचा डेटा आपण कसं लिहितो, वॅर कॅर. ओके, वॅर कॅर, वॅर कॅर 100 मध्ये आउटपुट असणार आहे. ओके, त्यानंतर ऍज आणि स्पेस दिला, मी म्हटलं बिगिन अँड एंड. ओके, दिस इज द वे टू. आता या बिगिन अँड एंड मध्ये तुमचं सगळं लॉजिक बिल्ड केलं जाईल. ठीक आहे, आता सेल्स फ्लॅग तयार करतोय, दॅट इज फाईन. सेल्स फ्लॅग मला तयार करायचं, तर एक सेल्स फ्लॅगची व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी, ती व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी मला एक व्हेरिएबल लागेल. तर एसक्यूएल मध्ये एक व्हेरिएबल म्हणजे काय असतं,
व्हॅल्यूला एक रेफरन्स द्यायचा. व्हॅल्यूला एक रेफरन्स द्यायचा, एक टोपन नेम दिल्यासारखं इन शॉर्ट. सिम्पल असं एक अनदर नेम द्यायचं. मग इथं एसक्यूएल मध्ये थोडंसं सिंटॅक्स असं आहे, डिक्लेअर @, ओके. मी म्हटलं फ्लॅग, फ्लॅग नावाचा व्हेरिएबल मी डिक्लेअर केला, विच इज ऑफ टाईप varchar, varchar 100. ओके, तर हा व्हेरिएबल मी डिक्लेअर केला. ओके, दॅट्स फाईन. आता व्हेरिएबल डिक्लेअर केल्यानंतर ह्या व्हेरिएबलची जी व्हॅल्यू आहे, राईट, ती व्हॅल्यू असाइन करू शकता तुम्ही, किंवा तुम्ही त्याला नंतर लेट मी से इज इक्वल टू ब्लँक. ओके, तर varchar 100 आणि ब्लँक, ब्लँक टाईपचं व्हॅल्यू ठेवली. आता मी ह्याला ही जी व्हॅल्यू प्रत्येक वेळेस कंडिशन चेक करणार बेस्ड ऑन सेल्स अमाऊंट, बेस्ड ऑन सेल्स अमाऊंट. ओके, तर एसक्यूएल मध्ये इफ एल्स पण अलाउड आहे, पण एल्स पार्ट डिफाईन करायची गरज नाहीये. अगेन तुम्हाला इफ लिहिता येतं, येस, इफ @sales is greater than or is equal to 8,000. Okay, if this is true, then what I will do, I will say set @flag is equal to आणि तुमची जी व्हॅल्यू हाय सेल. ओके, सेमिकोलन. तर ज्या वेळेस तुम्ही म्हणजे एखादं फंक्शन लिहिताय, फंक्शन मध्ये तुम्हाला प्रत्येक स्टेटमेंट हे सेमिकोलन एंड करावं लागतं, प्रत्येक स्टेटमेंट हे सेमिकोलन एंड करावं लागतं. ओके, आणि मग मी म्हटलं 2, 3, 4 कंडिशन मला द्यायच्यात. ओके, बेस्ड ऑन दिस कंडिशन व्हॉट इट इज गोइंग टू डू, इट इज गोइंग टू अपडेट इथली जी व्हॅल्यू असणार आहे ती व्हॅल्यू इथं अपडेट केली जाईल एव्हरी टाइम. ओके, आता हे जे फंक्शन असते, हे फंक्शन प्रत्येक रो साठी, म्हणजे तुम्ही जर 50,000 रेकॉर्ड्स पुल केले डेटाबेस मधून फॉर एक्झाम्पल, तर हे 50,000 टाइम्स कॉल होतं इंटरनली. दॅट इज व्हेरी मच फास्टर ऑपरेशन डेटाबेस मध्ये होतं. ठीक आहे, डेटाबेस इंजिन इज कॅपेबल टू परफॉर्म these kinds of operations. मी म्हटलं varchar 100 इथं लेट मी से average sales, low sales, let's say this is high, and bad sales. Okay, for bad sales what I will do, I will say less than 3,000, 3,000 पेक्षा lesser value असेल तर I will say bad, otherwise high sale, average sale, and okay, if it is greater than 3,000 then I will say low sale. Okay, these are just flags. ठीक आहे, हे स्टेटमेंट डिक्लेअर केलं, इट इज फाईन. आपण स्टेटमेंट एक डिक्लेअर केलं इफ एल्स यूज करून. ज्यावेळेस आपण फंक्शन कॉल करू, आता फंक्शन कॉल केल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्हाला एक पॅरामीटर आहे, तर इथं एक व्हॅल्यू पास करावं लागेल. इथे पास करावं लागेल म्हणजे काय, तर इथं सेल्सचा जो कॉलम आहे त्या कॉलमचं नाव क्वेरीमध्ये द्यायचं. ठीक आहे, कॉलम नेम दिलं ना, कॉलम मध्ये ऑब्व्हियसली टाईप इंटिजर टाईपचा डेटा आहे, त्याची व्हॅल्यू वगैरे घेऊन इथं येईल. इथून आल्यानंतर इथं प्रत्येक वेळेस कम्पेअर होईल. पहिली कंडिशन ट्रू असेल, इट विल स्टॉप फर्दर एक्झिक्युशन, इथून पुढे एक्झिक्युशन होणार नाही. पहिली कंडिशन जर फॉल्स नसेल तर सेकंड कंडिशन चेक केली जाईल, सेकंड फॉल्स असेल तर थर्ड चेक केली जाईल, अँड देन ऍट लास्ट ती ट्रू असणारच आहे. ओके, तर त्या पद्धतीने आपण 4 कंडिशन दिलेले आहेत. आता दिस इज नॉट गोइंग टू रिटर्न एनिथिंग ऍज ऑफ नाव, तर तुम्हाला इथं फंक्शन आहे तर रिटर्न मी म्हटलं फ्लॅग. ओके, हा सिंटॅक्स आहे, आणि या पद्धतीने तुम्हाला फंक्शन मध्ये कंडिशनल स्टेटमेंट यूज करता येतात. इफ अमाऊंट सेट वॉट एव्हर द व्हेरिएबल नेम. ओके, आता हा जो फंक्शन आहे सेल्स फ्लॅग, हा फंक्शन काय रिटर्न करतोय, तर रिटर्न करतोय फ्लॅग. ओके, ही व्हॅल्यू तुम्हाला एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करतोय, सिंगल व्हॅल्यू रिटर्न करतोय, राईट, म्हणजे प्रत्येक रो साठी एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करणार आहे, वॉट एव्हर विल बी द फ्लॅग. तर मग हे कुठलं फंक्शन आहे, कुठल्या टाईपचं फंक्शन आहे, तर स्केलर व्हॅल्यूड फंक्शन आहे. ऑलरेडी ऑब्जेक्ट नेम सेल्स फ्लॅग. ओके, देर मे बी सेल्स फ्लॅग 2 आधी एखादं क्रिएट केला असेल अदर बॅच साठी, त्याच्यामुळे. ठीक आहे, कमांड सक्सेसफुली एक्झिक्यूट झालेली आहे, राईट. एक फंक्शन क्रिएट केलं, इथं आलो मी, रिफ्रेश केलं, त्याच्यानंतर ओके लेट मी सी माय ओन सेल्स फ्लॅग, हे
ह्याच्यामध्ये नाही, ह्याच्यातच पाहिजे सेल्स फ्लॅग. ओके, बट सेल्स फ्लॅग 2 म्हटलंय मी. ओके, ठीक आहे. आता हे फंक्शन मला यूज करायचं आहे की एखादा डेटा रीड करताना, क्वेरी रीड करताना. कधी कधी फंक्शन फंक्शन आपण फक्त सिलेक्ट स्टेटमेंटमध्ये कॉल करू शकतो. मी म्हटलं सेल्स कॉमा अँड सेल्स फ्लॅग. ओके, कॉल करायची पद्धत काय आहे? DBO डॉट सेल्स फ्लॅग 2. Okay, and inside this, what we need to pass? We need to pass the sales amount. तुम्ही एक सिंगल अमाऊंट पास केली तर सिंगल अमाऊंटच्या अकॉर्डिंग तुम्हाला आउटपुट मिळेल. मी म्हटलं फ्रॉम सेल्स डेटा. ठीक आहे, याला एक्झिक्यूट करा. बघा आउटपुट मिळत आहे. राईट, बॅड सेल, बॅड सेल, बॅड सेल. आणि समवेअर इट विल शो अदर वर्ड्स ऑल्सो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये असणार आहे कुठेतरी. राईट, व्हॅल्यू 3000 पेक्षा जास्त व्हॅल्यू पाहिजे तर तुम्हाला दुसरा नंबर बघायला मिळेल. मी फक्त व्हॅल्यू चेक करतोय. ठीक आहे, तर असं फ्लॅग नाही दिसणार. तर मग मी म्हटलं वेअर सेल्स इज ग्रेटर दॅन 3000. ओके, आणि आता एक्झिक्यूट केलं तर बघा लो सेलचा एक फ्लॅग आपल्याला मिळत आहे. बट फॉर 6900 why it says low sale? 5000 अँड अबो साठी ऍव्हरेज सेल यायला पाहिजे. कंडिशन चुकले का? नाही, इफ सिक्वेन्स पण बरोबर आहे. ओके, आणि इफ आय ओनली से सेल्स फ्लॅग असेल मे बी, बट यस. ठीक आहे, तर या पद्धतीनं एक नवीन म्हणजे कॉलम पण ऍड करा. आता परत जर तुम्हाला असं कंपॅरिझन वेगवेगळ्या गोष्टीसाठी करायचं असेल एव्हरी टाइम, ओके, तर तुम्ही के स्टेटमेंट लिहित बसण्यापेक्षा तुम्ही एकदाच असं फंक्शन क्रिएट करून ठेवू शकता. आणि यू कॅन यूज दॅट फंक्शन ॲज मेनी टाइम्स यू वॉन्ट इन एनी ऑफ द क्वेरी. कुठल्याही क्वेरीमध्ये कितीही वेळा तुम्ही यूज करा, नो इश्यूज. ठीक आहे, तर फ्लॅग तयार होत आहेत. देर इज नो इश्यू विथ फ्लॅग 5000 अँड अबोव. Problem, okay, maybe because of condition. पण कंडिशनचा काही संबंध नाही. Okay, let me say execute. ठीक आहे, 2 टॅग येत आहेत, कॉपी एक्सेल. ठीक आहे, लो अँड बॅड दोनच फ्लॅग तयार झाले. ओके, देर मे बी सम अदर इश्यू. आपण कंडिशन तर दिलेली 8000ची, 8000 अँड अबो. ओके, पॉसिबली, पण व्हॅल्यूज आर देअर. राईट, व्हॅल्यूज आहेत. इफ आय से 5000 अँड अबो, तरी पण त्या व्हॅल्यूज आहेत. इव्हन 8000 अँड अबो पण व्हॅल्यू असणार आहे. ओके, वॉट. तर या पद्धतीने तुम्ही म्हणजे फक्त फंक्शन क्रिएट केल्यानंतर यूज करायचं काम आहे. ओके, हे झालं सिंगल, जे तुम्हाला स्केलर व्हॅल्यू रिटर्न करते असं फंक्शन. आता टेबल व्हॅल्यू रिटर्न करणार फंक्शन म्हणजे काय? आता ऑब्व्हियसली टेबल रिटर्न करायचं असेल एखाद्या फंक्शन मधून, तर टेबल रिटर्न करण्यासाठी 1 सेकंड.
कंडिशनल स्टेटमेंट आपण ह्याच्यामध्ये यूज केलेला आहे. ठीक आहे. तर टेबल रिटर्न करण्यासाठी तुम्हाला रिटर्न टाईप जो आहे त्या फंक्शनचा तो टेबलच ठेवावा लागेल. ओके, टेबल रिटर्न रिटर्न्स. ठीक आहे. तर फक्त आता इथं काय डिफाईन करतो, इथं डिफाईन करताना आपण एक सिंगल डेटा टाईप डिक्लेअर केला होता, सिंगल व्हॅल्यूसाठी डेटा टाईप. इथं इन्स्टेड ऑफ दॅट तुम्हाला टेबल डिफाईन करायला लागतो. ओके, आणि मग टेबल पण तुम्ही रिटर्न करू शकता. मी म्हटलं क्रिएट फंक्शन. ओके, क्रिएट फंक्शन अँड सेल्स सेल्स डेटा. ओके, दिस इज माय फंक्शन. त्याच्यानंतर मला एखादं स्पेसिफिक इयरसाठी डेटा सपोज पास फेच करायचा. मी म्हटलं ऍट अँड इयर. ओके, इयर इज टाईप ऑफ इंटिजर. इंटिजर टाईपचा डेटा ह्याच्यामध्ये असेल. ठीक आहे. ह्या पॅरामीटर मध्ये जी काही व्हॅल्यू आपण पास करणार आहे ती इंट टाईप मध्ये असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर रिटर्न्स, व्हॉट इट इज गोइंग टू रिटर्न. रिटर्न्स आय विल से टेबल. ओके, ठीक आहे. एवढी डेफिनेशन क्रिएट केल्यानंतर मी म्हटलं ॲज नेक्स्ट लाईनला आय विल से बिगिन अँड एंड. बिगिन अँड एंड. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टेटमेंट लिहायचं. तर स्टेटमेंट मी लिहिलं सिलेक्ट देन ऑर्डर आय डी. ओके, नॉट ऑल कॉलम, ऑल सगळे कॉलम नाही घेत आहे. मी म्हटलं ऑर्डर डेट. त्याच्यानंतर सिलेक्ट ऑर्डर आय डी, ऑर्डर डेट, सेगमेंट सेगमेंट. त्याच्यानंतर सेल्स अँड क्वांटिटी. सेल्स अँड क्वांटिटी फ्रॉम सेल्स डेटा. ओके, वेअर व्हॉट आय विल डू. मला आता इयर साठी फिल्टर लावायचं आहे. ओके, तर इयर साठी एक जसं एक्सेल मध्ये इयर फंक्शन आहे तसं एसक्यूएल मध्ये पण एक इयर नावाचं फंक्शन आहे. ते इयर यूज करून मी जर त्याच्यामध्ये डेट पास केली, ओके, त्याच्यामध्ये जर डेट पास केली तर ते इयर फंक्शन जे आहे ते त्या इयर डेट मधून म्हणजे ऑर्डर डेट मधून इयर फक्त एक्स्ट्रॅक्ट करेल अँड विच इज इक्वल टू ॲट इयर 20. ओके, दिस इज माय व्हेरिएबल, नॉट 20. ठीक आहे. तर एक सिंपल फंक्शन क्रिएट केलं एक टेबल रिटर्न करण्यासाठी. ओके, आणि हे सगळे कॉलम्स त्याच्यामध्ये असतील. येस, मग मी लेट मी से एक्झिक्यूट. इनकरेक्ट सिंटॅक्स नियर बिगिन. ओके, this function is going to return. Okay, what it is going to return? So it is going to return the table. So this comes after the return. Right, कारण हे फंक्शन एक टेबल रिटर्न करणार आहे. रिटर्न राहिलं होतं अगेन इनकरेक्ट ॲज अ बिगिन. I don't think so. Okay, let's remove begin because might be because of begin and end error देत असेल. ठीक आहे. मे बी त्याचे टेबल टाईप फंक्शन आहे. देर इज ऑलरेडी एक सेल्स डेटा 2. ओके, आणि लेट मी से एक्झिक्यूट. ठीक आहे. तर टेबल टाईप असेल तर तुम्हाला बिगिन अँड एंड लिहायची गरज नाहीये. ठीक आहे. जर डेटा टाईप रिटर्न टाईप टेबल असेल तर आता टेबल फंक्शन क्रिएट झालंय. मी रिफ्रेश केलं इथं बॅच 4 वरती आलो. त्याच्यानंतर प्रोग्रामॅबिलिटी मध्ये तुम्ही फंक्शन नेम बघू शकता. फंक्शन आता कुठल्या टाईपचं फंक्शन आहे तर टेबल टाईपचं फंक्शन आहे. मी म्हटलं सेल्स डेटा 2 या नावाचं फंक्शन क्रिएट केलं. आता यूज दॅट फंक्शन. तुम्ही हे फंक्शन यूज करू शकता. यूज कसं करायचं, सिम्पली सिलेक्ट स्टेटमेंट मध्ये सिलेक्ट स्टार फ्रॉम. ओके, आता बघा हे फंक्शन जे आहे ते फंक्शन एक टेबल रिटर्न करणार आहे. म्हणजे तुम्हाला हे फंक्शन टेबलच्या जागी ह्या फंक्शनचं नेम पास करावं लागेल. मी म्हटलं नेम पास केलं सेल्स डेटा 2. पण एसक्यूएल जे आहे ते डायरेक्टली ह्याला रेफर नाही करत. इट विल से डीबीओ डॉट. ओके, जे इथं डेटाबेस ऑब्जेक्ट आहे इथली जी डेफिनेशन आहे इथं जसं नेम सेव्ह झालेलं आहे तेच नेम ऍज इट इज यूज करायचं आणि एक्झिक्यूट करायचं. पॅरामीटर्स वेअर नॉट सप्लायड. ओके, पॅरामीटर्स आर मिसिंग.
पॅरामीटर्स पास करा. @@, इयर साठी व्हॅल्यू मला पास करायची. मी म्हणलं 2011 साठी मला डेटा फेच करून पाहिजे. ओके, तुम्ही बघू शकता इट विल फेच ओनली डेटा फॉर 2011 इयर ओनली. सगळे रेकॉर्ड्स 11 साठीचे. इथं 12 करा. राईट. ही गोष्ट पॉसिबल होती, म्हणजे टेबल जर रिटर्न करत असेल तर हे आपण स्टोअर प्रोसिजर मध्ये पण करू शकतो. पण एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करायची असेल आणि यू कॅन यूज दॅट व्हॅल्यू समवेअर इन युअर कॅल्क्युलेशन, कुठेही सिलेक्ट स्टेटमेंट मध्ये कॅल्क्युलेशन करत असाल तर तुम्ही एखाद्या फंक्शनचे रिटर्न व्हॅल्यू यूज करू शकता, मल्टिप्लाय करण्यासाठी, डिवाइड करण्यासाठी, ऍडिशन करण्यासाठी, सबस्ट्रॅक्ट करण्यासाठी. ओके, तर ते पॉसिबल आहे. दॅट इज डिफरंट. हे हे जे आता आपण केलं हे टेबल रिटर्न करणं एक स्टोअर प्रोसिजर मध्ये पण पॉसिबल आहे. बट येस, देर इज अ वे टू क्रिएट फंक्शन फॉर दिस ऑल्सो. ठीक आहे. आता एसक्यूएल मध्ये नेक्स्ट पार्ट आहे लूपचा. लूप म्हणजे काय असतं तर सेम कोड, एकच स्टेटमेंट आहे एसक्यूएलचं. ओके, फॉर एक्झाम्पल मला नंबर ऑफ टाइम्स रन करायचं आहे तर तुम्हाला लूप यूज करावं लागते. लूप हा कन्सेप्ट ओके म्हणजे प्रोग्रामिंगचा कन्सेप्ट आहे. प्रोग्रामिंग मध्ये जर पायथन, जावा या प्रोग्रामिंग बघितलं तर ह्याच्यामध्ये लूप्स, जिथं लॉजिक बिल्डिंग, ऍक्च्युअल लॉजिक बिल्डिंग आणि बिझनेस लॉजिक डेव्हलप करायचा पार्ट असतो, तिथं लूप्स अँड कंडिशनल स्टेटमेंट यूज केले जाते. ओके, टुगेदर. तर एसक्यूएल मध्ये फक्त एकच लूप सपोर्ट केली जाते, वाईल लूप. ती पण सिक्वल सर्व्हर मध्ये. ओके, नॉट इन ऑल अदर. ठीक आहे. तर वाईल लूप, आता वाईल लूप जर यूज करायचे असेल तर वाईल लूप यूज करण्यासाठी तुमच्याकडे 2-3 कंडिशन्स आहेत. ओके, व्हॉट इज द कंडिशन? पहिलं तुम्हाला सगळ्यात पहिला इनिशियलायझेशन द्यावं लागतं, म्हणजे इनिशियल कंडिशन. बेस्ड ऑन द कंडिशन लूप तुमचं रन होतं, इनिशियलायझेशन. ठीक आहे. त्याच्यानंतर कंडिशन, काय कंडिशन आहे? अँड इन्क्रीमेंट और डिक्रीमेंट, इन्क्रीमेंट और डिक्रीमेंट. फाईन. तर ह्या 3 गोष्टी तुम्हाला डिफाईन करावं लागतात की टू यूज वाईल लूप. ओके, सगळ्यात पहिला आता डिक्लेअर करायचं, इनिशियलाइज करायचं म्हणजे एक व्हेरिएबल घ्यायचं, कुठला एक व्हेरिएबल घ्यायचं. ओके, ABCD XYZ, आणि तुम्ही तुमचं स्वतःचं नाव पण टाकू शकता. मी म्हणलं इंट, टाईप ऑफ इंट इज इक्वल टू 0. ओके, लेट मी से डिक्लेअर. व्हेरिएबल तुम्ही डिक्लेअर करताय तर डिक्लेअर म्हटलं. ठीक आहे, स्टेटमेंट एंड केलं. त्याच्यानंतर नेक्स्ट लाईनला व्हॉट आय विल डू, आय विल से वाईल. ठीक आहे, इथं तुम्हाला कंडिशन द्यायला लागते. दिस इज युअर इनिशियलाइज. तुम्ही एखाद्या व्हेरिएबलची व्हॅल्यू इनिशियलाइज केली. वाईल ऍट आय विल से द व्हॅल्यू ऍट आय इज लेस दॅन 10. ओके, 10 पेक्षा लहान असेपर्यंत, जोपर्यंत ही कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत व्हॉट आय नीड टू डू, आय नीड टू से प्रिंट. ओके, प्रिंट फंक्शन आहे जे तुम्हाला आउटपुट प्रिंट करून देतं. इथं हा जे रिझल्टचा विंडो आहे, या विंडोवरती आउटपुट प्रिंट करून देतं. ठीक आहे. पण जर मी ही लूप आत्ता एक्झिक्यूट केली, इफ आय ट्राय टू एक्झिक्यूट दिस कोड नाव, तर प्रॉब्लेम असा आहे की इट विल नॉट स्टॉप. ओके, हे स्टॉप होणार नाही. ओके, आय थिंक मी पायथनचं सिंटॅक्स आहे, इथं कोलन वगैरे नाही येणार. ठीक आहे, नेक्स्ट लाईनला तुम्ही लिहिलं, नेक्स्ट लाईनला आय विल से बिगिन. ठीक आहे, आणि एंड. तर मग मी म्हटलं प्रिंट आहे. पण आता आय ची व्हॅल्यू जर कधी, आता बघा पहिल्यांदा सगळ्यात पहिला आय काय आहे, आय इज इक्वल टू 0 आहे. आय इज इक्वल टू 0 येतील, कंडिशन चेक कराल. आय इज इक्वल टू 0 असताना वेदर द कंडिशन इज ट्रू ऑर फॉल्स. येस, कंडिशन इज ट्रू. 0 हे 10 पेक्षा लहानच आहे. कंडिशन ट्रू झाली तर आतला कोड एक्झिक्यूट होईल, बिगिन अँड एंड मधला. इथं येईल 0 प्रिंट करल, परत वाईल लूपला कर्सर जाईल. ओके, तुमचा पॉइंटर जो आहे तो परत इथं जाईल. पण व्हॅल्यू चेंज झाली का? हो, नाहीये. म्हणजे परत 0 व्हॅल्यू आहे. 0 व्हॅल्यू असेल तर परत कंडिशन ट्रू होणार आहे आणि ही लूप कधीच नाही स्टॉप होणार. मग तुम्हाला त्याच्यासाठी इन्क्रीमेंट, म्हणजे आपला रिझल्ट जो आहे किंवा आयची व्हॅल्यू जी आहे ती इन्क्रीज झाली पाहिजे अंटील 10. अंटील 10 मग काय करायचं, ऍट आय इज इक्वल टू @i
प्लस वाय. ओके, आता बघा काय होईल. त्यासाठी सेट करावं लागतं व्हॅल्यू. कुठल्याही व्हेरिएबलला व्हॅल्यू असाइन करायची असेल तर सेट करायची. ओके, इथं आपण डिक्लेअर करतानाच व्हॅल्यू असाइन केली म्हणून इथं सेट यूज करायची गरज नाही जर डिक्लेअर यूज केलं. पण ते एका लाईनवरती असाइनमेंट होत असेल तर, जर मी इथं ही व्हॅल्यू एंड केली तर मला खालच्या लाईनला सेट ऍट आय इज इक्वल टू 0 लिहावं लागतं. तर हे सिंटॅक्स आहे. आणि लेट मी रन दिस कोड नाव. मी लूप एक्झिक्यूट केली बघा. जोपर्यंत व्हॅल्यू माझी आयची व्हॅल्यू लेस दॅन 10 आहे तोपर्यंतच लूप एक्झिक्यूट होते, म्हणजे माझी कंडिशन ट्रू आहे, राईट. आणि हे अकॉर्डिंग टू दिस कंडिशन आपण लूप क्रिएट करू शकतो आणि इट विल स्टॉप. ओके, ज्यावेळेस ही कंडिशन फॉल्स होईल त्यावेळेस लूप एक्झिक्युशन तुमचं स्टॉप होऊन जाईल ऑटोमॅटिकली. ठीक आहे. मग कधी कधी काय सिच्युएशन असते की कधी कधी एखाद्या सर्टन कंडिशनला तुम्हाला लूप ब्रेक करायचे असते, तर ह्याच्यामध्ये ब्रेक आणि कंटिन्यू हे दोन स्टेटमेंट आहेत. ओके, इफ आय विल से इफ ऍट द रेट आय इज इक्वल टू, मी म्हटलं 3 ब्रेक. ओके, एवढं स्टेटमेंट लिहिलं तर लूप ब्रेक करायसाठी स्टेटमेंट आहे. ब्रेक हे जे स्टेटमेंट आहे ते लूप ब्रेक करायसाठी. ओके, एक्झिक्यूट केलं बघा काय होतं आउटपुट 0 1 2 0 1 2. ठीक आहे, दोनच पर्यंत आउटपुट मिळालं. का तर थर्डला आपण काय केलंय, इफ ऍट आय इज इक्वल टू 3 ब्रेक केलंय. जर स्टेटमेंट ब्रेक केलं तर तुमचं लूप एक्झिक्युशन स्टॉप होईल. ओके, पण कधी, ज्यावेळेस ही कंडिशन ट्रू होईल त्यावेळेसच हे ब्रेक होणार आहे, अदरवाइज इट इज नॉट गोइंग टू ब्रेक. इन्स्टेड ऑफ दिस मी म्हटलं कंटिन्यू. ओके, कंटिन्यू काय करतो, तुमचं ते ऑपरेशन फक्त स्किप करतं. म्हणजे आय इज इक्वल टू, ओके, मस्ट डिक्लेअर व्हेरिएबल ऍट आय. ऍट आय इज इक्वल टू प्रिंट करायच्या मी आधी लिहितो कंटिन्यू, कारण मला स्किप करायचं आहे. मला हे 3 वालं जे ऑपरेशन आहे ते प्रिंट नाही करायचं. सिलेक्शन केलं, एक्झिक्यूट केलं. एवढा वेळ नाही लागायला पाहिजे. स्टॉप एक्झिक्युशन आणि लेट मी रीरन दिस. ओके, एवढी मोठी क्वेरी नाहीये. वाय? एक्झिक्यूट, लेट मी पुट डाऊन. त्याचा काय फरक पडत नाही, स्टेटमेंट कसंही लिहिलं वर खाली ऑर्डर असेल तरी आउटपुट तेच मिळाल. ओके, ठीक आहे, एक्झिक्युशनला टाइम घेत आहे बट येस दिस इज गोइंग टू वर्क. हे स्टेटमेंट काम करेल. ओके, तर काय होईल, फक्त हे जे कंटिन्यू यूज केलं ना, ऍट आय इज इक्वल टू 3 मी जर प्रिंटच्या आधी लिहिलं, ठीक आहे, तर फक्त तेवढ्या एका ऑपरेशन पुरतं इथून पुढचा कोड रन नाही होत. म्हणजे प्रिंट ऍट आय पासूनचा खालचा कोड रन नाही होणार. ओके, सो दॅट इज द ओनली यूज ऑफ दिस. अदरवाइज कंटिन्यू आणि ब्रेकचा काय असा वेगळा यूज नाहीये. लूप ब्रेक करण्यासाठी कंटिन्यू यूज केलं जातं, ते स्पेसिफिक इटरेशन स्किप करण्यासाठी, आणि ब्रेक यूज केलं जातं ते स्पेसिफिक इटरेशन एंटायर लूप ब्रेक करण्यासाठी, नॉट स्पेसिफिक इटरेशन. ब्रेक स्टेटमेंट जर यूज केलं तर तुमचं लूप एक्झिक्युशन स्टॉप होईल. कंटिन्यू यूज केलं तर लूप एक्झिक्युशन स्किप होईल. ओके, सो दिस इज द यूज ऑफ वाईल लूप. एकच लूप आहे, अदर प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये अदर लूप्स पण असतात. ठीक आहे, तर हे लूप आणि हे जे कंडिशनल स्टेटमेंट आहे ते टुगेदर पण यूज केले जातात. ओके, हे सोबत पण यूज केले जातात. म्हणजे वाईलच्या आत इथं इथं जे बिगिन अँड एंड आहे ह्याच्यामध्ये तुम्ही कंडिशनल स्टेटमेंट पण लिहू शकता, जसं मी लिहिलं होतं आता मगाशी, राईट. इफ ऍट आय इज इक्वल टू 3
ओके, ब्रेक लिहिलं होतं ना. लेट मी से ब्रेक. येस, आउटपुट बघा. ठीक आहे, ब्रेक होते लूप. म्हणजे आता हा जो कोड आहे, हा कोड पण फंक्शन मध्ये म्हणजे सिम्पली काही कॅल्क्युलेशन करायचं असेल, कंडिशन बेस्ड आउटपुट तुम्हाला प्रोड्यूस करायचं असेल युझिंग लूप अँड इफ एल्स स्टेटमेंट, तर तुम्ही दोन्ही सोबत पण यूज करू शकता इन द फंक्शन. इन द फंक्शन, सो दिस इज द वे टू क्रिएट फंक्शन्स. ओके, सिम्पल पार्ट आहे, पण नवीन आहे तुमच्यासाठी, ऑब्व्हियसली थोडंसं डिफिकल्ट वाटणार आहे. बट इट इज नॉट डिफिकल्ट. जोपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा, इथं जर ट्रू नाही भेटलं तर याच्या आतला कोड एक्झिक्यूट नाही होत. जर इफ एल्स सारखंच लूप पण काम करतं, पण ह्याच्यामध्ये थोडे दोन पॅरामीटर, इनिशियलायझेशन आणि इन्क्रीमेंट डिक्रीमेंट एक्स्ट्रा आहे. इन्क्रीमेंट नाही केलं तर ऑब्व्हियसली तुमची कंडिशन कधीच फॉल्स नाही होणार, आणि कंडिशन जर फॉल्स नाही झाली तर तुमचा लूप कधीच एंड नाही होणार, आणि मग ते मगाशी जसं कंटिन्यू एक्झिक्युशन होत होतं, राईट, ते होत राहील. ठीक आहे, आजच्यासाठी थांबू इथं.